तर तुमचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत। तर आज आहे आमच्या गावातली म्हणजे आमच्या वाडीची पूजा। तर आता आम्ही चाललोय त्या पूजेला। तर चला मग आता पूजेला जाऊन दर्शन घेऊया। चला आमच्या सोबत चला। तर आता आपण इथे येऊन पोहोचलोय पूजेच्या मांडावर। आमचा वाडीचा पूजेचा मांड हा असतो नार्वेकर वाडीमध्ये, जिथे होळी सुद्धा उभी केली जाते आपली। चला तर मग आता इथे काय काय तयारी चालू आहे ते बघूया। इथे सगळे मोठी माणसं येऊन जमली आहेत। भज्जी काकांची आम्ही वाट बघतोय, अजून भज्जी काका आलेले नाहीये। तर बाकीची तयारी चालू आहे। इथे आमचा दादू केळीचे खांबे बांधतोय। तर इथे आता वाटण बनवण्याचं काम चालू आहे। तर ही आमची नानी इथे मिक्सर लावते, तिच्या हातात आज मिक्सर डिपार्टमेंट आहे। तर इथे पण बघू शकतो आमची रिद्धी काकी सुद्धा आली आहे। तर यांच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे। आता नको। तर आपण बघू शकतो इथे पश्चिम विभागाच्या सर्व महिलांनी आहे ना सारख्याच साड्या घेतल्या। तर त्या खूप उठून दिसत आहेत, सगळ्यांना सुंदर दिसत आहेत सगळ्याच जणी। खूप छान वाटत आहेत ह्या साड्या सुद्धा। आता इथे जेवणाची तयारी चालू आहे। तर बघूया आता त्यांची जेवणाची तयारी कशी चालली आहे ती। इथे आता भात बनवत आहेत। इथे भाजी आणि डाळीची तयारी चालू आहे। इथे त्याची सगळ्यांची मस्त मजा मस्ती चाललेली। यंदा आपल्या पूजेला जंटा भाजी आहे, म्हणजे की फणसाची भाजी। तर इथे त्याची तयारी चालू आहे। सगळ्याजणी मिळून फणस इथे साफ करतायत। आता थोड्या वेळाने ती भाजी फोडणीला देतील। इथे ज्या पूजेला बसणार आहेत तर त्यांची ओटी भरली जाते। भज्जी काका आलेत आणि आता ते पूजेची तयारी करतात पूर्ण सर्व काही। आता ते हातात त्यांनी सूत्र घेतलेली आहेत। त्यांना पहिले ओवाळलं जातं जे पूजेला बसणार आहेत, आणि त्यानंतर त्यांच्या दोघांच्या उपरण्याची गाठ बांधली जाते। तर पूजा संपन्न झाली आहे। आपण आता इथे सत्यनारायणाचे दर्शन घेत आहोत। इथे पाया पडून झाल्यावरती इथे महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू होणार आहे।
तर जे सिनियर सिटीजन्स आहेत, जसे की ज्यांना बसण्यासाठी जमिनीवरती प्रॉब्लेम आहेत, अशांसाठी इथे टेबल्सची यावेळी अरेंजमेंट केलेली होती. तर सर्वांना टेबल खुर्च्या देऊन तिथे त्यांना जेवण वाढण्यात आलेलं. आणि तसंच जे लहान आहेत वयाने किंवा जे आरामात जमिनीवर बसू शकतात अशा सर्वांसाठी इथे पंगत मांडली होती. पंगतीत जेवण्याची मजा काही वेगळीच असते. तर जेवणसुद्धा खूप अप्रतिम होतं. तर इथे महिलांच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू झाला आहे. तर इथे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आपण उपस्थिती लावली आहे. तर हे आहे आपलं बुरंबावडे पश्चिम विभागातील महिला मंडळ. कृपया इथे यावे.